विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन टॉपिकला सुरुवात करणार आहोत, दॅट इज फोटोसिंथेसिस. तर हा चॅप्टर जे आहे ते थोडासा व्हास्ट असल्यामुळे आपण वेगवेगळ्या पार्ट्समध्ये याला आपण स्टडी करणार आहोत. तर या चॅप्टरमध्ये जे आहे ते आपण वेगवेगळे ॲस्पेक्ट्स आपण बघणार आहोत. यामध्ये आपण फर्स्ट ऑफ ऑल वी आर गोइंग टू डिस्कस दी definition photosynthetic apparatus, that is the structure of chloroplast. After that, role of photosynthetic pigments. तुम्हाला पिगमेंट्स तर माहीतच आहेत. क्लोरोफिल पिगमेंट्स असतात, कॅरोटीन आणि फायकोबिलेन्स. these are the pigments आणि त्यांचा काय रोल आहे. त्यानंतर we will discuss on the photosystem first and photosystem second. After that, the mechanism in which we are going to discuss the light reaction as well as dark reaction. After that, we will discuss on photorespiration and lastly the factors affecting on the process. हे सगळं आपण जे आहे ते या चॅप्टरमध्ये चॅप्टरमध्ये आपण बघणार आहोत. पण हे आपण वेगवेगळ्या पार्ट्समध्ये बघणार आहोत. हा जो काही पहिला व्हिडिओ आहे यामध्ये आपण फक्त पहिला पॉईंट जो आहे डेफिनेशन फोटोसिंथेटिक ॲपरेटस त्याला और स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट एवढंच आपण बघणार आहोत. बाकीचं रेस्ट ऑफ द जे काही पॉईंट्स आहेत ते आपण पुढच्या लेक्चर्समध्ये आपण ते बघणार आहोत. ओके, सो लेट अस स्टार्ट टुडेज व्हिडिओ. ओके, ॲज वी नो इट इज ओनली द मोनोपॉली ऑफ द प्लांट्स. म्हणजे हे फक्त प्लांट्सचीच मोनोपॉली आहे दॅट दे कन्वर्ट द लाईट एनर्जी इन टू द युजेबल एनर्जी. Because of this process or because of this photosynthesis only the life can exist on the earth up till now. दुसरी कोणाचीच ॲबिलिटी नाही किंवा कोणामध्येच ती कॅपॅसिटी नाही टू कन्वर्ट द लाईट एनर्जी इन टू द युजेबल एनर्जी. इट इज ओनली बिकॉज ऑफ प्लांट्स वी आर गेटिंग द एनर्जी. So, photosynthesis is one of the most fundamental biological process occurring in green plants. ही जी काही प्रोसेस आहे फोटोसिंथेसिस ही सगळ्याच प्लांट्समध्ये होते का? तर नाही. ओनली द ग्रीन प्लांट, जे काही प्लांट्स ग्रीन आहेत त्यांच्यामध्ये ही प्रोसेस ही होत असते. इट इज इसेन्शियली द चीफ मेकॅनिझम ऑफ एनर्जी इनपुट इन टू द लिव्हिंग वर्ल्ड. ही जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस चीफ मेकॅनिझम आहे किंवा हे जे आहे ते खूप इसेन्शियल प्रोसेस आहे टू एनर्जी इनपुट इन द लिव्हिंग वर्ल्ड. हे जे काही लिव्हिंग वर्ल्ड आहे याच्यामध्ये जी एनर्जी आहे ती इनपुट करण्यासाठी ही प्रोसेस खूप आवश्यक आहे. इट इज द प्रोसेस बाय विच सोलार एनर्जी ट्रान्सफॉर्म्ड इन टू केमिकल एनर्जी दॅट अल्टिमेटली सस्टेन्स लाईफ इन द बायोस्फिअर. आपल्या पृथ्वी तलावर जे काही लाईफ आहे हे सस्टेन करण्याच्या मागे जर काही कारण असेल तर दॅट इज द फोटोसिंथेसिस. कारण प्लांट्स काय करतात तर सोलार एनर्जीचं केमिकल एनर्जीमध्ये त्याचं कन्वर्जन करतात, त्यालाच आपण फूड असं म्हणतो. आणि बिकॉज ऑफ दॅट द लाईफ सस्टेन्स इन द आवर बायोस्फिअर. It is the monopoly of green plants that they have ability to transform sun's radiant energy into chemical energy with the help of chlorophyll, water and atmospheric carbon dioxide. ओके, सो यामध्ये काय काय आवश्यक आहे तर रेडियंट एनर्जी आहे, क्लोरोफिल, वॉटर आणि ॲटमॉस्फेरिक कार्बन डायऑक्साईड. तर प्लांट्स काय करतात तर हे रेडियंट एनर्जीचं जे कन्वर्जन आहे ते कार्बोहायड्रेट्समध्ये किंवा युजेबल एनर्जीमध्ये करण्यासाठी क्लोरोफिल पिगमेंट्स, वॉटर आणि ॲटमॉस्फेरिक कार्बन डायऑक्साईड यांची मदत घेतात आणि त्याच्या थ्रू जे आहे ते कार्बोहायड्रेट्स किंवा एनर्जीचं ते प्रिपरेशन हे प्रोडक्शन हे करत असतात. सो दिस ऑल थिंग्स आर व्हेरी नेसेसरी फॉर द फोटोसिंथेसिस प्रोसेस. ओके, सो द डेफिनेशन. The process of formation of carbohydrates from carbon dioxide and water in the presence of light and chlorophyll during which oxygen is evolved as a byproduct is called as photosynthesis. Photosynthesis definition मध्ये काय सांगितले तर it is the process of formation of carbohydrates. Carbohydrates यामध्ये जे आहे ते फॉर्मेशन हे होत असतं फ्रॉम कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर. कशापासून तर कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर
आणि इन द प्रेझेन्स ऑफ लाईट अँड क्लोरोफिल पिगमेंट्स. आणि यामधून काय होतं, इट इज यामधून जे आहे ते ऑक्सिजन ॲज अ बाय प्रोडक्ट म्हणून बाहेर पडतो. सेकंड डेफिनेशन जी आहे किंवा याला दुसरी डेफिनेशन आहे तर photosynthesis is an anabolic process in which simple inorganic materials, carbon dioxide and water, are converted into complex organic food material, that is carbohydrate, in presence of light and oxygen is evolved as a byproduct. तर दुसऱ्या डेफिनेशन मध्ये काय सांगितलं, इट इज द अनाबॉलिक प्रोसेस. बाकी सगळं सेमच आहे. इट इज अन अनाबॉलिक प्रोसेस इन विच सिम्पल इनऑर्गॅनिक मटेरियल, जे इनऑर्गॅनिक मटेरियल आहे, सिम्पल इनऑर्गॅनिक मटेरियल, कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर यांचं कन्व्हर्जन हे कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूड मटेरियलमध्ये होतं. त्यालाच आपण कार्बोहायड्रेट्स असं म्हणतो. इन द प्रेझेन्स ऑफ लाईट अँड ऑक्सिजन इव्हॉल्व्ड ॲज अ बाय प्रोडक्ट by the green plants. This process can be summarized as follows. आपण हे प्रोसेस जी आहे ती एका इक्वेशन मध्ये टाकू शकतो. ती या पद्धतीनं 6CO2 plus 6H2O gives rise to C6H12O6 plus 6O2 आणि ऑक्सिजन जे आहे ते इव्हॉल्व्ह झालेला आहे इन द प्रेझेन्स ऑफ क्लोरोफिल पिगमेंट्स अँड लाईट. म्हणजे 6 मॉलिक्यूल कार्बन डायऑक्साईडचे आहेत, 6 मॉलिक्यूल वॉटरचे आहेत आणि याच्यापासून जे आहे ते एक ग्लुकोज मॉलिक्यूल तयार होतो आणि 6 मॉलिक्यूल्स ऑक्सिजनचे जे आहेत ते इव्हॉल्व्ड होतात. प्रिव्हियसली इट इज कन्सिडर्ड दॅट द जे काही ऑक्सिजन जे आहे, पहिले आपण जनरली पण असं म्हणतो की प्लांट्स हे कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन सोडतात. तर याचा अर्थ आपण असा कन्सिडर करतो की प्लांट्स जे आहेत ते कार्बन डायऑक्साईडमधून जे आहे ते ऑक्सिजन हे किंवा जे काही ऑक्सिजन बाहेर पडतो तो कार्बन डायऑक्साईडच्या मदतीनं हे होतं. पण असं नाही. तर रुबेन अँड कॅमेन in 1941 demonstrated that the evolved oxygen comes from water. तो कार्बन डायऑक्साईड पासून न येता तो वॉटर मॉलिक्यूल पासून जो आहे तो येत असतो. हेन्स द इक्वेशन इज करेक्टेड ॲज द 6 molecules of carbon dioxide plus 12 molecules of H2. आता याच्यामध्ये पहिल्या रिॲक्शनमध्ये बघा इथं 6 वॉटर मॉलिक्युल्स हे वापरलेले आहेत, पण दुसऱ्या रिॲक्शनमध्ये जेव्हा त्याला करेक्ट करण्यात आलं तेव्हा इथं 12 molecules of वॉटर H2 आपल्याला हे या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्याच्यापासून काय तयार होतं तर एक कार्बोहायड्रेटचा मॉलिक्यूल तयार होतो. C6H12O6 प्लस 6 वॉटर मॉलिक्यूल्स हे रिलीज होतात आणि त्याचबरोबर 6 ऑक्सिजन जे मॉलिक्यूल्स आहेत ते इव्हॉल्व्ह होतात. आणि हे सगळे प्रोसेस जे आहे ती क्लोरोफिल आणि लाईट यांच्या प्रेझेन्समध्ये होत असते. ओके सर, या पद्धतीनं हे डेफिनेशन आपण या इक्वेशनमध्ये मांडू शकतो. तर यामध्ये काय सगळ्यात महत्त्वाचं, कार्बन डायऑक्साईड वॉटर यांच्या मदतीनं क्लोरोफिल आणि लाईट यांच्या सानिध्यामध्ये कार्बोहायड्रेट जे आहे ते तयार होतात आणि त्यापासून ऑक्सिजन जो आहे तो रिलीज होत असतो. ओके, आफ्टर दॅट फोटोसिंथेटिक ॲपरेटस ऑर स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट. ही फोटोसिंथेसिस प्रोसेस नेमकी होते कुठं, तर फोटोसिंथेसिस प्रोसेस जी आहे ती जनरली प्लांट्सच्या लीफ या पार्टमध्ये होत असते किंवा जो काही ग्रीन पार्ट आहे प्लांट्समध्ये त्याच्यामध्ये क्लोरोप्लास्ट नावाचे जे काही ऑर्गेनेल्स असतात त्या ठिकाणी हे प्रोसेस ही कॅरीड आउट होत असते. झाडाचा रंग जो हिरवा दिसतो इट इज बिकॉज ऑफ द क्लोरोफिल पिगमेंट्स विच इज प्रेझेंट इनसाइड द क्लोरोप्लास्ट. हे जे काही क्लोरोप्लास्ट आहे दॅट इज मोस्ट इम्पॉर्टंट फॉर द फोटोसिंथेसिस. ओके, so before we are starting to study the photosynthesis process, आपल्याला त्या अगोदर आपल्याला क्लोरोप्लास्ट नेमकं काय आहे कसं असतं ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ओके, तर क्लोरोप्लास्ट is a highly ordered complex structure that floats free in the cytoplasm of green tissues of plants. जे काही सायटोप्लाझम आहे प्लांट सेलमधलं त्याच्यामध्ये हे फ्री फ्लोटिंग आपल्याला बघायला मिळतं. इट वॉज शोन बाय लिओनहॉक इन 1679 अँड ट्रीट इट ॲज अ सेपरेट सेल ऑर्गेनेल इन 1837
लिओनहॉक यांनी सगळ्यात पहिले याला शोधलं आणि त्यानंतर जे आहे ते याला सेपरेट ऑर्गेनेलचा दर्जा जो आहे तो 1837 मध्ये देण्यात आला. द क्लोरोप्लास्ट आर स्मॉल इलिप्सॉइडल rounded or discoid plastids. The size, shape, number of chloroplast per cell vary among different genera of algae. जर algaeचा विचार जर आपण केला तर बऱ्याच algaeमध्ये याचा शेप, साइज, नंबर हा खूप डिफरंट आहे. बट इन अँजिओस्पर्मिक प्लांट याचा जो काही स्ट्रक्चर आहे किंवा शेप आहे ते सेम आहे, पण याचं जे काही नंबर आहे तो मात्र वेगवेगळा हा त्या ठिकाणी अँजिओस्पर्मिक प्लांटमध्ये वेगवेगळा असू शकतं. तर algaeमध्ये जे आहे ते तुम्हाला माहीतच आहे. यू हॅव ऑलरेडी स्टडीड द algae. फॉर एक्झाम्पल, इन क्लोरेला there is only single discoid chloroplast is present, while in क्लायमिडोमोनास तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यामध्ये एक सिंगल कप शेप्ड क्लोरोप्लास्ट हा त्या ठिकाणी प्रेझेंट असतो. युलोथ्रिक्समध्ये सिंगल गडल शेप्ड क्लोरोप्लास्ट आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर झायग्निमा जी आहे यामध्ये अ पेअर ऑफ स्टार शेप्ड क्लोरोप्लास्ट इज प्रेझेंट. स्पायरोगॅरा तुम्हाला चांगलाच परिचयाचा आहे. या स्पायरोगॅरामध्ये इट इज ऑफ द रिबन शेप्ड लाईक और रिबन लाईक, and in Odogonium it is of network or reticulate type. तर या पद्धतीनं algaes, वेगवेगळ्या फॉर्मच्या algaes मध्ये याचं जे काही शेप आहे, साईज आहे, नंबर आहे ते आपल्याला वेगवेगळा बघायला मिळतो. सगळ्यांमध्ये ते काही युनिफॉर्म हे आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळत नाही. बट इन अँजिओस्पर्म द शेप अँड स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट आर सेम इन ऑल जनरा, बट देअर नंबर मे बी व्हेरी. सगळ्या जनरामध्ये त्याचा शेप आणि स्ट्रक्चर सेम आहे, पण त्यांचा नंबर जो आहे त्याची संख्या जी आहे ती मात्र वेगवेगळी असू शकते. ओके, सो दिस इज द अल्ट्रास्ट्रक्चर ऑफ द क्लोरोप्लास्ट. हे आपण अल्ट्रास्ट्रक्चर हे क्लोरोप्लास्टचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. जनरली हे प्लांट, हे लिव्ज आहे, या लिव्जमधून ही जी सेल आहे इट इज कन्सिडर्ड ॲज अ प्लांट सेल. यामध्ये हे जे हिरवे जे काही डॉट्स दिसत आहेत यालाच मॅग्निफाय केल्यावर हे या पद्धतीनं दिसतं आणि हे जे आहे ते क्लोरोप्लास्ट आहेत. क्लोरोप्लास्ट ओळखायचं सगळ्यात सिम्पल जे काही हे आहे पॉईंट आहे ते हे स्टेक्स ऑफ द लॅमिलीज. हे जे काही लॅमिलीज आहे त्याचा स्टेक, याचा एकावर एक ठेवलेल्या जे काही लॅमिलीज असतात त्याच्यावर आपण त्यांना सहज ओळखू शकतो. ओके, सो दिस इज द अल्ट्रास्ट्रक्चर ऑफ द क्लोरोप्लास्ट. याच्यामध्ये काही जास्त हे नाही आहे. याच्यामध्ये काय असतं तर हे डिस्कॉइड शेप्ड आहे किंवा सॉसर शेप्ड असतात. याच्यामध्ये हे जे काही फ्लुइड आहे, मॅट्रिक्स आहे, दॅट इज नोन ॲज अ स्ट्रोमा. आणि हे जे काही स्टेक ऑफ कॉइन्स दिसत आहेत याला ग्रॅना असं म्हणतात. आणि ह्या ग्रॅनामधलं जे सिंगल आहे त्याला आपण थॅलाकॉइड मेम्ब्रेन किंवा त्याला आपण थॅलाकॉइड असं म्हणतो. आणि हे जे काही क्लोरोप्लास्ट आहे इट इज मेड अप ऑफ इट हॅज द two membrane, inner membrane and outer membrane, and in the space in between these two is called as a intermembranous space or periplastidal space. Okay, so the ultrastructure of chloroplast is higher in higher plants reveals that it is saucer shaped. It is about 4 to 10 micron in diameter and 1 to 3 micron in thickness. It is bounded by the double membrane envelope. Each envelope or each membrane is lipoproteinous in nature and about 60 to 80 angstrom unit in thickness. The membranes are separated by periplastidal space. हा जो स्पेस आहे, हा स्पेस, या स्पेसला पेरिप्लास्टिडल स्पेस किंवा इंटरमेम्ब्रेनस स्पेस असं म्हणतात. It is about 100 to 125 angstrom unit in thickness and filled with some viscous fluid. The surface of the outer membrane is smooth, but inner surface of the inner membrane is transformed into lamellar structure extending into the matrix. This determines two distinct compartments inside the chloroplast, namely
स्ट्रोमा अँड ग्रॅना. हे जे काही याला दोन कंपार्टमेंट्स असं कन्सिडर करण्यात येतं. एक स्ट्रोमा आहे आणि दुसरं जे आहे ते ग्रॅना आहे. Stroma is ground matrix and filled with viscous, granular and semi-fluid material. It consists of 70s ribosomes, some osmophilic granules, RNAs and circular DNA called chloroplast DNA. It also contains enzymes responsible for the dark reaction of the photosynthesis. फोटोसिंथेसिसच्या दोन रिॲक्शन असतात, एक डार्क रिॲक्शन आणि एक लाईट रिॲक्शन. तर डार्क रिॲक्शन, लाईट रिॲक्शन जी आहे ही लाईट रिॲक्शन ही या ग्राणामध्ये होते आणि जे काही स्ट्रोमा आहे याच्यामध्ये जी आहे ती डार्क रिॲक्शन होते. सो द एन्झाइम्स विच आर नेसेसरी फॉर द डार्क रिॲक्शन आर प्रेझेंट इन द स्ट्रोमा ओनली. ओके. द ग्रॅना आर फाउंड इन स्ट्रोमा. जे ग्रॅना आहेत यामध्ये सुद्धा इट इज द डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ द क्लोरोप्लास्ट अँड दिस इज द प्रेझेंटेशन ऑफ द थॅलाकॉइड मेम्ब्रेन. याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला नेमकं थॅलाकॉइड मेम्ब्रेनचं स्ट्रक्चर कसं असतं ते या ठिकाणी बघायला मिळतं. ओके. सो ग्रॅना आर फाउंड इन स्ट्रोमा. स्ट्रोमा जे आहे ते सेम जे फ्लुइड आहे किंवा जे मॅट्रिक्स आहे त्याला आपण स्ट्रोमा असं म्हणतो आणि लॅमेलीला ग्रॅना म्हणतो. तर grana are found in stroma. They are formed by lamellae peeling like plates arranged one above the other. एकावर एक लॅमेली ज्या आहेत त्या ठेवण्यात आलेल्या आहेत किंवा एकावर एक अरेंज झालेल्या असतात त्याला आपण ग्रॅना असं म्हणतो. There are 70 to 100 lamellas in each granum. हे जे काही एक स्टेक आहे हा एक स्टेक आपण जसे रुपया कॉइन्स आहेत एकावर एक ठेवल्यानंतर जसं एक स्टेक तयार होतो त्या पद्धतीने याचं स्ट्रक्चर जे आहे ते या ठिकाणी तयार होतं आणि याच्यामध्ये 70 ते 100 इतक्या लॅमेलीज हे असू शकतात. अँड दे आर कॉल्ड ॲज ग्रॅना लॅमेली ऑर मोर स्पेसिफिकली थॅलाकॉइड मेम्ब्रेन्स. त्यालाच थॅलाकॉइड मेम्ब्रेन्स असंही त्या ठिकाणी म्हटलं जातं. द ॲडजसंट ग्रॅना आर कनेक्टेड बाय अ सिंगल लॅमिनार स्ट्रक्चर. आता हे जे काही ॲडजसंट ग्रॅना आहेत आता ह्या ग्रॅनाच्या बाजूचा हा ग्रॅना यांना एक थिन मेम्ब्रेन हे त्या ठिकाणी जॉईंट करत असतं अँड दीज आर कॉल्ड ॲज इंटरग्रॅनल थॅलाकॉइड. यालाच इंटरग्रॅनल थॅलाकॉइड म्हणतात किंवा त्यालाच स्ट्रोमा लॅमिलीज असंही त्याला दुसरं नावही या ठिकाणी आहे. द नेम थॅलाकॉइड वॉज गिवन बाय द Menke in 1963. According to Park and Biggins in 1973, thylakoids contain the photosynthetic units called contosomes. The size of contosomes varies, but the average is about 18 by 16 by 10 millimeter arranged. The molecular weight of it is about 1 to 2 millions. Each contosomes contain about 230 to 270 chlorophylls, 230 ते 270 chlorophylls, in that is 160 chlorophyll A and 70 chlorophyll B, 48 carotenoids, 46 guanine compounds and 116 phospholipids and other organic molecules. As per the new concept of the functional compound of thylakoid membrane are grouped into the following components. यांचे वेगवेगळे जे आहेत ते कॉम्प्लेक्सेस तयार केलेले आहेत. तर याच्यामध्ये काय आहे तर फर्स्ट इज लाईट हार्वेस्टिंग कॉम्प्लेक्स 2. लाईट हार्वेस्टिंग कॉम्प्लेक्स जे आहेत ते यामध्ये आहेत ज्याचं काम लाईट हार्वेस्टिंग आहे. त्यानंतर फोटो सिस्टम फर्स्ट कॉम्प्लेक्स, आफ्टर दॅट फोटो सिस्टम सेकंड कॉम्प्लेक्स, त्याच्यानंतर सायटोक्रोम B6 to F कॉम्प्लेक्स अँड फिफ्थ जे आहे ते एटीपेज ऑर कपलिंग फॅक्टर कॉम्प्लेक्स. या पद्धतीनं वेगवेगळे 5 कॉम्प्लेक्सही त्या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत.
तर हे जे काही डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आहे, या डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशनमध्ये आपण थॅलाकॉइड मेम्ब्रेन जे आहे ते त्याचं स्ट्रक्चर या ठिकाणी बघू शकतो. तर आउटर मोस्ट लेयर जे आहे ते प्रोटीन्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. प्रोटीनचं या ठिकाणी प्रोटीन्स आहेत. त्याच्यानंतर आतमधले जे आहेत ते इलेक्ट्रॉन, सेंटरला जे आहेत ते इलेक्ट्रॉन ॲक्सेप्टर्स आहेत. इलेक्ट्रॉन ॲक्सेप्टर्स हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात इन द सेंटर. त्याच्यानंतर जे आहे ते हे रॅकेट शेप्ड जे काय हे दिसत आहेत आपल्याला, तर या ठिकाणी जे आहे ते सगळ्यात बाहेरचं जे आहे ते त्याला आपण हे जे आहे ते लिपिड्स आहेत. त्याच्या आतमध्ये जे आहे ते कॅरोटिनॉइड्स आहेत आणि त्याच्या आतमध्ये जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला क्लोरोफिल पिगमेंट्स हे त्या ठिकाणी बघायला मिळतात. क्लोरोफिल पिगमेंट जे आहेत ते रॅकेट शेप्ड स्ट्रक्चर हे त्या ठिकाणी असतात आणि त्यालाच फायटॉल टेल जी आहे ती अरेंज केलेली असते. तर या पद्धतीने हे जे आहे ते थॅलाकॉइड मेम्ब्रेनचं स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं. आणि त्याचबरोबर हे जी काही जे काही क्लोरोफिल पिगमेंट जे आहे, क्लोरोफिल जे आहे याचे जे काही हेड आहे ते परफेरिन रिंगपासून तयार झालेलं असतं. ओके, सो या पद्धतीने याचं स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं. ओके, दिस इज अबाउट द फर्स्ट पॉइंट, दॅट इज द structure of definition and structure of the chloroplast. Thank you.